सो गाईस वेलकम टू माय मिनी ब्लॉग. तर आज आम्ही निघालो तुळशीत जाऊ म्हणजे जयतीदेवाच्या मंदिरात जाऊ. वाटेत जाता आता गाईस पेट्रोल भरला आणि तिकडून मग निघालो आम्ही पुढल्या मार्गावर जाऊ म्हणजे जयतीदेवाच्या मंदिरात जाऊ. तर फायनली गाईस येऊन पोहोचलो आणि इकडे येण्याचं कारण म्हणजे आज जयतीदेवाचा उत्सव होतो. त्याला कवळस असं म्हटलं जातं आणि ज्यांका लोकांका कोणाक बाहेरची बाधाबिधा असली तर देव त्यांचे स्वतः प्रश्न मिटवता. आणि गाईस थोड्याच वेळानं आम्ही सातेरी देवीचं तरंग आणि जयतीदेवाचं तरंग बघितलं. पुढे घुसण्याचा प्रयत्न केलो पण लोक धकली होती. कसे आम्ही धक्के खात मग गाईस फायनली देवाच्या देणं आम्ही पुढे सातेरी देवीच्या पुढ्यात आणि जयतीदेवाच्या पुढ्यात येऊन पोहोचलो. त्यांना नमस्कार केला आणि तेव्हा आपल्या देवघराच्या जाण्याच्या मार्गावर होतो जयतीदेव. त्यांना नमस्कार केला आणि जशी गर्दी कमी झाली तसं आम्ही मंदिरात गेलो आणि पिळी ठेवली जयतीदेवाक नमस्कार केला आणि गॅस आम्ही बाहेर निघालो. आणि गॅस ही जर तुमका जयतीदेवाची जर स्टोरी बघूची असली तर तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. त्यानंतर आमका भूक लागली तशी आम्ही चायनीज तेल खाल्ली मस्त ठिकाणी मस्त आनंद घेत खाली. आणि काय यो मिनी ब्लॉग तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करू विसरा नका. भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.